नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या ए मराठी म्हणजेच एव्हरीथिंग इन मराठी चॅनलच्या टेक्निकल विभागामध्ये। तर आजचा विषय आहे हाऊ टू रिमूव्ह हार्ड डिस्क फ्रॉम ASUS F200M लॅपटॉप। दिस इज ASUS F200M लॅपटॉप। हा ASUS F200M लॅपटॉप आहे। रिमूव्ह ऑल स्क्रू, सगळे स्क्रू काढावे। Using flat screwdriver or expired ATM card, separate the upper body. फ्लॅट स्क्रूड्रायव्हर किंवा खराब झालेल्या ATM कार्डच्या मदतीने लॅपटॉपचा वरचा भाग वेगळा करावा। Remove touchpad power cable and keyboard power cable from motherboard. टचपॅड पॉवर केबल आणि कीबोर्ड पॉवर केबल मदरबोर्ड पासून वेगळी करावी। Remove this screw and left out the battery. हा स्क्रू काढून बॅटरी बाहेर काढावी। रिमूव्ह दिस 4 स्क्रू, हे 4 स्क्रू काढावेत। That's how we remove hard disk from ASUS F200M लॅपटॉप। अशा प्रकारे आपल्याला ASUS F200M लॅपटॉपची हार्ड डिस्क काढता येते। जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।